राज्यभर सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे विरार पश्चिम येथील विवा कॉलेज परिसरात मोठ्या प्रमाणावर पाणी साचले असून संपूर्ण परिसर जलमय झालाय। अनेक रस्ते पाण्याखाली गेले असून काही निवासी इमारतींच्या तळमजल्यांमध्येही पाणी शिरल्यानं नागरिकांची मोठी गैरसोय झाली आहे। रस्त्यावर गुडघाभर ते कंबरभर पाणी साचल्यानं वाहनांची वाहतूक मंदावली असून अनेक ठिकाणी वाहनं बंद पडल्याचंही समोर आलंय। नागरिकांना घराबाहेर पडणे कठीण झाले असून दैनंदिन व्यवहार ठप्प झाले। दरम्यान काही युवक त्या पाण्यात उतरून पोहण्याचा आणि पावसाचा आनंद घेताना दिसतायत। मात्र प्रशासनानं अशा प्रकारचे धोकादायक कृत्य टाळण्याचं आवाहन केलंय। पाण्याखाली उघडी गटारे, विद्युत प्रवाहाचा धोका आणि वेगवान पाण्याच्या प्रवाहामुळे कोणतीही दुर्घटना घडू शकते। महानगरपालिका आणि आपत्कालीन यंत्रणा परिस्थितीवर लक्ष ठेवून असून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी राहण्याचे, अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आणि अधिकृत सूचनांचं पालन करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे। वसई पूर्वेकडील मधुबन परिसरातील सखल भागात पाणी साचलंय। परिस्थितीचं गांभीर्य ओळखून अग्निशामक दलाच्या पथकानं तत्काळ बचाव कार्य सुरू केलं। दोऱ्यांच्या सहाय्यानं जवानांनी पाण्याखाली गेलेल्या पाण्यात पोहोचून अंदाजे 20 ते 25 जणांना वाचवलं। बचाव कार्यानंतर अग्निशामक दलाच्या जवानांनी लोकांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्यासाठी अत्यंत आव्हानात्मक परिस्थितीत काम केले। प्रशासनानं नागरिकांना पाणी साचलेले भाग टाळण्याचे आणि सुरक्षा मार्गदर्शक तत्वांचे पालन करण्याचं आवाहन केलंय। सध्या या परिसरात मदत आणि बचाव कार्य सुरू असून प्रशासन परिस्थितीवर सतत लक्ष ठेवून आहे।